निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग सादर करीत आहेत पुस्तकाचं अभिवाचन विश्वबंधुत्व दिनानिमित्त. पुस्तकाचं नाव आहे युगनायक. लेखिका आहेत डॉक्टर स्वर्णलता भिशीकर आणि अभिवाचन करणार सौ वृषाली केळकर. पुस्तकाचं नाव युगनायक. ऐकूया. सोमवार दिनांक 11 सप्टेंबर 1893ला शिकागोच्या आर्ट इन्स्टिट्यूटच्या बिल्डिंगमध्ये विराट अशा कोलंबस सभागृहात सर्वधर्म परिषदेचा प्रारंभ झाला. सुमारे 4 ते 5 हजार श्रोते बसतील अशी व्यवस्था होती. उद्घाटनाला सुमारे 4000 श्रोत्यांचा समूह शिस्तीत शांतपणे बसला होता. श्रोत्यांची उत्सुकता ताणली होती. भव्य व्यासपीठावर एक सिंहासन सदृश्य आसन कार्डिनल गिबन्स यांच्यासाठी होतं. दोन्ही बाजूंना धर्मप्रतिनिधींची आसनं होती. ठीक 10 वाजता न्यू लिबर्टी बेलने 10 ठोके दिले. परिषदेचे अध्यक्ष धर्मप्रतिनिधींसह मिरवणुकीने येऊन व्यासपीठावर विराजमान झाले. 5 चीनी बौद्ध प्रतिनिधी त्यांच्या डाव्या बाजूस होते. प्रतिनिधींमध्ये यहुदी, मुस्लिम, बौद्ध, हिंदू, ताओवादी, कन्फ्युशियसचे अनुयायी, शिंतोपंथी, पारशी, कॅथॉलिक आणि प्रोटेस्टंट प्रतिनिधी होते. कार्डिनल गिबन्स हे लाल पोशाखात, बौद्ध प्रतिनिधी श्वेत वस्त्रात, तर ग्रीक प्रतिनिधी कृष्ण वस्त्रात होते. रेव्हरंड प्रतापचंद्र मुजुमदार काळ्या वस्त्रात होते. आफ्रिकन राजपुत्र भरजरी वेशात होते. स्वामीजी त्यांच्या भगव्या वस्त्रात होते. त्याच रंगाचा फेटा त्यांनी बांधला होता. त्यांच्यानंतर मुंबईचे नगरकर सिलोनचे धर्मपाल होते. जैन प्रतिनिधी वीरचंद गांधी होते. ज्ञानचंद्र चक्रवर्ती डॉक्टर ॲनी बेझंटही होते. भगिनींनो आणि बंधूंनो, प्रारंभी आकाशस्थ ईश्वराची प्रार्थना झाली. परिषदेच्या कामाला सुरुवात झाली. सर्व प्रतिनिधींनी स्वतःच्या धर्माचा परिचय करून दिला. एकापेक्षा एक उत्तम सरस भाषणं होत होती. संयोजकांनी स्वामीजींना 2-3 वेळा भाषण देण्यासाठी बोलावलं. आत्ता नको म्हणून त्यांनी टाळलं. अध्यक्ष गोंधळले. स्वामीजी अखेर बोलणार की नाही असा प्रश्न पडला. दुपारनंतरच्या सत्रात अध्यक्षांनी आग्रह धरल्यामुळे स्वामीजी नाईलाजाने बोलायला उठले. बाकी सर्व प्रतिनिधी आपापली भाषणं तयार करून आले होते. स्वामीजींजवळ तसं काही नव्हतं, पण मनोमन देवी सरस्वतीला प्रणाम केला. श्रोतृसभेला उद्देशून ते म्हणाले, अमेरिकेतील माझ्या भगिनींनो आणि बंधूंनो. पुढे ते एक शब्द बोलायच्या आत चैतन्याची लहर धर्म परिषदेत सळसळून गेली. शेकडो हजारो श्रोते उठून उभे राहिले. पुन्हा पुन्हा टाळ्यांचा जबरदस्त कडकडाट झाला. स्वामीजी क्षणभर बावरले. खरोखर हा विलक्षण प्रतिसाद आहे का आपल्यालाच, असा संभ्रम त्यांना वाटला. 2 मिनिटं हा कडकडाट चालू होता. जेव्हा तो शांत झाला तेव्हा स्वामीजींनी बोलायला सुरुवात केली. भिन्न पंथ एकाच सत्याकडे. अमेरिकेतील भगिनींनो आणि बंधूंनो, आपण ज्या आपुलकीने आणि उत्कंठतेने आम्हा प्रतिनिधींचं स्वागत केले त्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करताना माझं मन उचंबळून येत आहे.
मी आपणा सर्वांना धन्यवाद देतो. सर्व जगातील संन्यास धर्मामध्ये जो पुरातन आहे त्या वैदिक संन्यास धर्माच्या वतीने मी आपल्याला धन्यवाद देतो. नानाविध धर्म संप्रदायाची जी भूमी आहे तिच्या वतीने मी आपल्याला धन्यवाद देतो. संख्येने कोटी कोटी असलेले जे हिंदू, त्यांच्या सर्व पंथोपपंथांचा प्रतिनिधी या नात्याने मी आपणाला धन्यवाद देतो. आज कुणीतरी धर्मसहिष्णुतेबद्दल बोललं. माझा जन्म ज्या धर्मात झाला तो धर्म केवळ परमसहित सहिष्णू नव्हे, तर जगातले सर्व धर्म पूर्णतया सत्य आहे असं तो हा परमहित सहिष्णू धर्म मानतो. धार्मिक अत्याचारांमुळे निर्वासित झालेल्या विविध धर्मांच्या अनुयायांना आम्ही आमच्या पोटात जागा दिली, हे मी अभिमानपूर्वक सांगतो. रोमनांच्या अत्याचारामुळे, यहुदी आणि मुस्लिमांच्या अत्याचारामुळे पारसिक भारतात आले. त्यांना त्यांचा धर्म बदलण्याची कधी आवश्यकता पडली नाही. सर्वच धर्म जिथे सत्य आहेत तिथे बदलण्याचा धर्म तरी कोणता आणि स्वीकारण्याचा धर्म तरी कोणता? आम्हाला ज्या निष्ठेचं बाळकडू मिळालंय, भारतातील कोटी कोटी लोकांना कंठगत असलेली माझ्या लहानपणी केलेली मी प्रार्थना, त्याची काव्यपंक्ती मी आपणाला सांगतो. रुचिनाम वैचित्र्यात रुजुकुटील नाना पंथजुषाम नृणामेको गम्य त्वमसी पयसा मर्णव इव. शिवमहिम्न स्तोत्रमधलं ज्याप्रमाणे आकाशातून निरनिराळ्या ठिकाणी पडणारं पाणी अखेर सागराला जाऊन मिळतं, त्याप्रमाणे हे परमात्मन लोकांकडून निरनिराळ्या मनोभावांनी अनुसरलेले पूजनाचे विविध आणि सरळ किंवा वक्र सर्व मार्ग अखेर तुलाच येऊन मिळतात. माझाच धर्म खरा असल्या अविचारी हट्टाग्रहाचे दिवस आता संपले. आजची ही पुण्यमय परिषद गीतेतल्या विचारांचं सत्यत्व प्रगट करीत नसेल काय? यो यो याम याम तनु भक्त श्रद्धया अर्चितुमिच्छति तस्य तस्याचलां श्रद्धां तामेव विदधाम्यहम्. येऽप्यन्य देवता भक्ताः यजन्ते श्रद्धयान्विताः तेऽपि मामेव कौन्तेय यजन्त्यः विधिपूर्वकम्. जो जो भक्त ज्या ज्या स्वरूपाचं पूजन श्रद्धेने करू इच्छितो त्याची तीच श्रद्धा अढळ असते. आणखी जो कोणी भक्त इतर देवांचं श्रद्धायुक्त पूजन करतात ते देखील अप्रत्यक्षपणे माझंच पूजन करतात. जो माझ्याकडे येतो तो कोणत्याही साधनांनी येवो त्याला मी प्राप्त होतो. विविध मार्गांनी धावणारे लोक अंती मलाच येऊन मिळतात. खरोखर संकुचितपणा, पंथनिष्ठा आणि त्याचंच अपत्य म्हणजे पिसाट धर्मांधता. पिशाच्यांनी आपल्या सुंदर पृथ्वीला आजपर्यंत घेरलंय. ही पिशाच नसती तर मानवी समाज आज कितीपर्यंत प्रगत झाला असता. आता त्या पिशाच्यांचे दिवस भरले आहेत असं मी समजतो. आज सकाळी परिषदेच्या सुरुवातीला जी घंटा वाजत होती तिच्या निनादातून मी हे सूचित करण्यात आलंय की तलवारीच्या तडाख्यांनी अथवा लेखणीच्या फटकाऱ्यांनी पंथनिष्ठेचा प्रचार करण्याची पिसाट वृत्ती मेली नि एकाच ध्येयाकडे जाणाऱ्या व्यक्तींमधली असद भावनाही नाहीशी झाली. मूर्तिमंत हिंदुत्व, मूर्तिमान हिंदुत्व. स्वामीजींचं हे भाषण लहान पण अर्थगर्भ होतं. त्यातील विश्वात्मकता, अंतस्पर्शी आस्था आणि उदारता अननुभूत होती. दक्षिणेश्वरला श्री रामकृष्ण परमहंसांनी जे जगून दाखवलेलं स्वामीजींनी पाहिलं तेच त्यांनी सर्व धर्म परिषदेत जगापुढे मांडलं. 19 सप्टेंबरला त्यांनी हिंदुत्व नावाचा त्यांचा प्रसिद्ध निबंध वाचला. त्यात स्वामीजींनी एक अभिनव कल्पना मांडली. देश आणि काल याच्या पलीकडे, पंथ आणि उपपंथांच्या मर्यादांच्या पलीकडे जाऊन एखाद्या असंस्कृत व्यक्तीपासून तर प्रबुद्ध आत्म्यापर्यंत सर्वांच्या मनोभावना आपल्याला परीने, आपापल्या परीने परमध्येयाकडे वाटचाल करू शकतील इतका सुंदर नि व्यापक समन्वय ज्यांनी साधलाय असा विश्वधर्म निर्माण करायला हवा. भगिनी निवेदितांनी लिहिलंय की स्वामीजींच्या सर्व धर्म परिषदेतील हिंदुत्वाविषयीच्या निबंधाबद्दल एवढंच म्हणता येईल की जेव्हा ते बोलायला उठले तेव्हा हिंदूंच्या धर्मकल्पनांवर ते विचार मांडत होते, पण जेव्हा भाषण संपलं तेव्हा मूर्तिमंत हिंदुत्वच तिथे अवतरलं होतं. सर्व धर्म परिषद 17 दिवस चालली.
रोज सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 10 पर्यंत श्रोते भाषण ऐकत. जेवणासाठी अर्धा तास सुट्टी मिळत असे. वक्त्यांना प्रत्येकाला भाषणासाठी अर्धा तास मिळत होता. पण स्वामीजींची अभूतपूर्व लोकप्रियता धानी घेऊन त्यांना बोलण्यासाठी जास्त वेळ दिला जात होता. त्यांचं भाषण मुद्दामच कार्यक्रमाच्या शेवटी ठेवल्या जाई. म्हणजे आधीच्या भाषणांना श्रोत्यांची उपस्थिती राहत असे. 27 सप्टेंबर 1893ला परिषदेच्या समारोपाच्या कार्यक्रमात स्वामीजींचं भाषण झालं. त्यात ते म्हणाले, एखाद्या ख्रिश्चनाने हिंदू किंवा बौद्ध व्हायचं का की नाही, किंवा एखाद्या हिंदूने बौद्धानेही ख्रिश्चन व्हायचं नाही. प्रत्येकाने आपापलं वैशिष्ट्य न सोडता इतरांच्या तत्वाचं सार आत्मसात करायचं. विकासाच्या नियमानुसार प्रगती करायची. सर्व धर्म परिषदेने जगासमोर जर काही मांडलं असेल तर ते हे की मांगल्य, पावित्र्य, करुणा ही कोणा एका धर्माची मक्तेदारी नव्हे, तर प्रत्येक धर्मात असामान्य चारित्र्याचे स्त्री पुरुष निर्माण झालेत हे स्पष्ट दिसत असताना माझाच धर्म उन्नत होईल आणि इतर नष्ट होतील असं कोणी म्हणाला तर त्याची मनापासून कीव केली पाहिजे. मी त्याला बजावू इच्छितो की थोड्याच काळात प्रत्येक धर्माच्या ध्वजावर हेच ध्येय वाक्य लिहिल्या जाईल. संघर्ष नव्हे तर सहाय्य, तत्व उच्छेद नव्हे तर सारग्रहण, भेदविचार नव्हे तर शांतता नि सुसंवाद. विलक्षण प्रभाव. स्वामीजींचे विचार आणि व्यक्तिमत्व याचा विलक्षण प्रभाव शिकागो आणि एकूण अमेरिकेच्या सांस्कृतिक जगतावर झाला. न्यूयॉर्क हेरल्डने लिहिलंय की सर्व धर्म परिषदेत स्वामी विवेकानंद सर्वांच्या अग्रस्थानी शोभले. अशा विद्वानांच्या देशात धर्मप्रसारासाठी मिशनरी पाठवणं मूर्खपणाचं आहे. श्रीमती ब्लॉडगेट यांच्याकडे स्वामीजी त्यांच्या दुसऱ्या अमेरिकेच्या भेटीच्या वेळी राहिले होते. त्या सर्व धर्म परिषदेला उपस्थित होत्या. कित्येक वर्षांनी श्रीमती जोसेफाईन मॅक्लिऑड त्यांच्याबरोबर परिषदेच्या आठवणी जागवत त्यांनी सांगितलं, खरोखर या जगात ईश्वर असेल तर तो स्वामीजींच्या रूपातच आहे असं मला त्यावेळी वाटलं. सर्व धर्म परिषदेतल्या त्या अभूतपूर्व विजयाच्या रात्री स्वामीजींना झोप आली नाही. भारताचं अपरंपार दारिद्र्य, अमेरिकेची अपार संपन्नता यांची तुलना त्यांच्या मनात सतत होती. त्यांच्या व्याकुळ हृदयातील वेदना आसवांच्या रूपाने उशीवर टपटपत होत्या. भावनावेग असह्य होऊन ते जमिनीवर पडले. आक्रंदन करू लागले, आई, तू दुःख दारिद्र्यात बुडालेली असताना मी हा मान सन्मान कीर्ती घेऊन काय करू? या देशातील जनसामान्यांना उन्नत कोण करेल? आई, मला असा मार्ग दाखव की जेणेकरून मी सहाय्य करू शकेन. स्वामीजींची उत्तुंग बुद्धिमत्ता त्यांच्या चरित्र वाचकाला जेवढी स्तिमित करते तेवढेच आपल्या मायभूमीच्या अवनतीमुळे, परतंत्रतेमुळे तळमळणारं त्यांचं संवेदनशील अंतःकरणही स्तिमित करतं. तुम्ही अमृतपुत्र आहात. ख्रिस्ती धर्मातली पाप कल्पनेवर स्वामीजींनी अनेकदा टीका केली. एका व्याख्यानात ते म्हणाले, मित्रांनो, हिंदू तुम्हाला पापी म्हणायला तयार नाही. तुम्ही ईश्वराचे पुत्र आहात, अमृताचे वारस आहात. तुम्हाला पापी कोणी आणि का म्हणावं? मानवी स्वभावावर पापीपणाचा शिक्का मारणं हेच एक मोठं पाप आहे. हे माझ्या शूरसिंहांनो, आपण मेंढरं आहोत हा भ्रम सोडून द्या. तुम्ही मुक्त, अमृत आणि शाश्वत आहात. तुम्ही म्हणजे शरीर नावाचं जडद्रव्य आहे. जडद्रव्य हा चैतन्याचा दास आहे. प्रसन्न तेजस्वी व्यक्तिमत्व. स्वामीजींचे स्फूर्तिप्रद शब्द अमेरिकेतील जनमानसाला हलवून टाकत होते. शिकागोमधील रस्त्यांवर जागोजाग त्यांची पूर्णाकृती चित्र झळकत होती. बॉस्टन इव्हनिंग ट्रान्स्क्रिप्टच्या वार्ताहरांनी स्वामीजींचं वर्णन केलं ते असं, स्वामीजींची शरीरयष्टी सुडवलं आहे. त्यांच्या वागण्या बोलण्यात एक प्रकारची ऐट आहे. चेहरा ओठ रेखीव आहेत. बोलताना मुखमुद्रेवर प्रसन्न स्मित असतं. ते अतिशय उत्तम इंग्रजी बोलतात. विचारलेल्या प्रश्नांची प्रांजलतेने उत्तरं देतात. ते हिमालयात पुष्कळ फिरलेत. निष्कांचन वृत्तीने राहतात. एकदा त्यांना कोणीतरी विचारलं की तुम्ही संन्यस्त वृत्ती का स्वीकारली, विवाह का केला नाही? तेव्हा ते म्हणाले, मला जर प्रत्येक स्त्रीमध्ये जगदंबेची प्रतिमा दिसते, दर्शन होतं, तर मी विवाह कशासाठी करू?
ट्रान्स्क्रिप्टचे वार्ताहर आपल्याला सांगतात, सर्व धर्म परिषदेच्या सभागृहात 4000 लोक ऐन उकाड्याने पंख्याने वारा घेत बसलेले असत. त्यांच्या चेहऱ्यावर एक उत्कंठा आणि अपेक्षा असते. स्वामी विवेकानंदांचं 15 मिनिटांचं बोलणं ऐकण्यासाठी ते आधीच्या वक्त्यांची 2-2 तास 1-1 तास चाललेली भाषणं शांतपणे ऐकून घेत. स्वामीजींच्या या लोकप्रियतेमुळे त्यांना शत्रूही निर्माण झाले. अमेरिकेतील धर्मांतरवादी मिशनरी, स्वामीजींच्याच बंगाल प्रांतातून सर्वधर्म परिषदेला गेलेले रेव्हरंड प्रतापचंद्र मुजुमदार आणि त्यांचे सहकारी, दोन्ही शत्रूंनी स्वामीजींच्या विरुद्ध अपप्रचाराची राळ उडवायला सुरुवात केली. नमस्कार. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.